संक्रांत जवळ आलेली आहे, तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत तिळाची खुसखुशीत रेवडी, तीही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे तीळ आणि गुळाची खुसखुशीत रेवडी. अतिशय मस्त आणि झटपट ह्या रेवड्या आपण घरी तयार करू शकतो. येणाऱ्या संक्रांतीला तुम्ही ह्या रेवड्या नक्की करून पहा. ह्या रेवड्या बनवण्यासाठी आपल्याला आधी गूळ फोडून घ्यावा लागेल. तर चाकूने आपण अशा पद्धतीने गूळ फोडून घ्यायचा आहे. आपण गूळ वाटीने मोजून घेऊया. तर 1 वाटी गूळ मी येथे घेतला आहे. तो चमच्याने आपण थोडासा असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे वाटी गच्च भरून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता एक पातेलं घेऊन आपण त्यामध्ये हा गूळ टाकूयात आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. गूळ पुडेल इतपतच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्तही पाणी टाकू नये. आता हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर हे पाणी थोडंसं गरम केलं की पटकन हा गूळ पाण्यामध्ये विरघळून जाईल. 1 वाटी तीळ घेतले आहे मी, गावरान तीळ आहेत. ते आपल्याला कढईमध्ये बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेवढा गूळ घेतला आहे तेवढेच येथे तीळ घेतले आहे. आणि इकडे मी पाणी पण गरम करायला ठेवलं आहे गुळाचं, म्हणजे गूळ व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायचा आहे सुरुवातीला. आता तीळ भाजल्यानंतर मी तीळ काढून घेतले आहेत एका ताटामध्ये. हे जे गुळाचं पाणी आहे ते आपण एका गाळणीने कढईमध्ये गाळून घेऊयात. इथे पाहू शकता तुम्ही कचरा खूप निघालेला आहे. गुळामध्ये अतिशय बारीक बारीक खडे असतात, काड्या पण असू शकतात. त्यामुळे आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. थोड्या वेळातच हा पाक घट्ट होऊ लागतो. बारीक गॅसवर आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही आता बराचसा घट्ट झालेला आहे पाक. आता पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे की नाही ते चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये मी येथे पाणी घेतलं आहे. त्यामध्ये हा पाक आपण टाकून बघूयात. येथे पाहू शकता तुम्ही गोळी आता बनत आलेली आहे. तर अशा पद्धतीचा पाक आपल्याला हवा आहे. खूप कडक पण गोळी बनली तर रेवड्या अतिशय कडक होतात. आता या पाकामध्ये आपल्याला घालायचा आहे चिमटभर खाण्याचा सोडा. बारीक गॅसवर आपण ह्या पाकामध्ये सोडा घातल्यानंतर लगेचच येथे बघू शकता बराचसा फेस आलेला आहे. आणि सोडा घातल्यामुळे आपल्या ज्या रेवड्या आहेत त्या अतिशय खुसखुशीत होतात. आता यामध्ये आपण तीळ घालायचे आहे. तीळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्या रेवड्यांना शायनिंग येण्यासाठी आपण त्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा साजूक तूप. तुपामुळे रेवड्यांना छान असं शायनिंग येतं. तूप घालून आपण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीचं मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. चमच्याला हे जे काही मिश्रण लागलं आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला रेवड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर एका ताटाला आपण तूप लावून घेऊयात. अतिशय सोप्या पद्धतीने आपण रेवड्या करणार आहोत. ताटाला तूप लावून घेतल्यानंतर हे मिश्रण आता मी ताटामध्ये ओतून घेतलं आहे. 2 पद्धतीने मी दाखवत आहे तुम्हाला. तर गरम असतानाच आपण हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून आपण अशा पद्धतीने छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. ही पद्धत जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर आपण दुसऱ्या पद्धतीनेही सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. अतिशय पटपट आपल्याला कराव्या लागतात. ह्या पद्धतीने जर तुम्हाला जमत नसेल तर चमच्याने अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे आपण सोडून घेऊयात ताटामध्ये. ज्याप्रमाणे आपण सांडगे बनवतो तशाच पद्धतीने आपण हे रेवड्या बनवूया. आणि थंड व्हायच्या आधीच आपल्याला त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर हाताला तूप लावून आपण त्याला गोल आकार देऊन घेऊयात आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. रेवड्या आपल्याला करायला वेळ लागला आणि जर मिश्रण घट्ट झालं तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून पुन्हा थोडंसं गरम करून आपण रेवड्या बनवू शकतो. तर येथे पाहू शकता तुम्ही अतिशय मस्त आणि खुसखुशीत आपल्या ह्या तीळ आणि गुळाच्या रेवड्या तयार आहेत. घरच्या घरी आपण ह्या रेवड्या बनवलेल्या आहे. हव्या त्या आकाराच्या तुम्ही करू शकता. येथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते.
अतिशय खुसखुशीत झालेला आहे. तर नक्की करून पहा. येणाऱ्या संक्रांतीला तुम्ही ह्या रेवड्या हळदी कुंकासाठीही तुम्ही अशा पद्धतीने घरीच बनवू शकता. विकतच्या रेवड्यांपेक्षा घरच्या खूपच छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.